नमस्कार, लीनास फूडमध्ये मी लीना आपलं स्वागत करते। आज आपण पालकपासून एक नवीन पदार्थ पाहणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। एका पातेल्यात 1 चमचा तेल गरम करायचं आहे। तेल गरम झाले की आपण त्यात घालणार आहोत चिमूटभर हिंग। हिंग जर आवडत नसेल तर घातलं नाही तरी चालेल। आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा मिरेपूड, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा बडीशेप पावडर। यामध्ये घालूयात ओवा। ओवा हातावर चोळून घातल्यामुळे त्याचा स्वाद छान लागतो। 1 चमचा तीळ घालूयात। आता हे आपण छानपैकी हलवून घेऊयात। इथे काळजी घ्यायची आहे की आपला हा मसाला करपला नाही पाहिजे। यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे। आता हे हलवून घेऊयात। हलवून झाल्यावर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत, कारण याला एक उकळी आणायची आहे। उकळी आली आहे का ते पाहूया। याला उकळी आलेली आहे। आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ घालणार आहोत। यात आता 1 वाटी तांदळाचे पीठ घालायचं आहे आणि नीट हलवून घ्यायचं आहे। इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि पुन्हा एकदा हलवून घेतलेला आहे। यामध्ये मी आता अर्धी वाटी उकडलेल्या पालकची प्युरी घातलेली आहे आणि पुन्हा एकदा नीट हलवून घेतलेला आहे। झाकण ठेवून हे आता अर्धा तास आपण बाजूला ठेवणार आहोत। अर्धा तास झाल्यानंतर याचा असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे। जर पीठ घट्ट असेल तर 1 ते 2 चमचे पाणी घालून पुन्हा थोडेसे मऊ करून घेऊ शकता। याच्या आता आपण चकल्या पाडून घ्यायच्या आहेत। या पद्धतीने माझ्या या चकल्या पाडून झालेल्या आहेत। आता या आपण तेलामध्ये तळून घेऊयात। या चकल्या मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत। जर तेल जास्त गरम झाले तर या चकल्या आतून शिजणार नाहीत। या चकल्या आपण हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता याला अजून हलका तांबूस रंग आलेला नाही। आपण हे अजून तळून घेऊयात। याला आता हलका तांबूस रंग आलेला आहे। आपल्या या चकल्या तयार झालेल्या आहेत। आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि लीनास फूडला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।